hard to breathe, but that's alright. Hush. 4 पॉइंट्स पैकी आधी आपण क्वांटिफाईड स्टेटमेंट म्हणजे काय आणि ड्युअल म्हणजे काय ते पाहिलं. आता आपण पाहणार आहोत निगेशन ऑफ कंपाऊंड स्टेटमेंट अँड कॉन्व्हर्स इनव्हर्स कॉन्ट्रापोजिटिव्ह ऑफ इम्प्लिकेशन. सो आपण सुरुवातीला निगेशन ऑफ कंपाऊंड स्टेटमेंट म्हणजे काय ते पाहूया. तर सुरुवातीला आपण कंपाऊंड स्टेटमेंट म्हणजे काय ते समजून घेऊया. ठीक आहे. इफ टू स्टेटमेंट कनेक्टेड बाय लॉजिकल कनेक्टिव्ह इज कॉल्ड कंपाऊंड स्टेटमेंट. म्हणजे दोन स्टेटमेंट आहेत आपण कन्सिडर करू पी क्यू हे दोन स्टेटमेंट आहेत. ते काय केले आपण लॉजिकल कनेक्टिव्ह म्हणजे आपले अँड आर इफ देन इफ अँड ओनली हे काय केले आपण कनेक्ट केले. त्याला काय म्हणतात पूर्ण एक स्टेटमेंट तयार होतं त्याला काय म्हणतात कंपाऊंड स्टेटमेंट. ठीक आहे. सो हे जर आपले कंपाऊंड स्टेटमेंटचे डेफिनेशन अप्लाय करायचे. हे जे कंपाऊंड स्टेटमेंट तयार झालेले आहेत त्याचं यायचं आपल्याला निगेशन करायचंय. सुरुवातीला आपण एक्सरसाइज 1.1 मध्ये क्वेश्चन 5 मध्ये निगेशन म्हणजे काय ते पाहिलं आणि त्याचे काही एक एक्झाम्पल पाहिले. फॉर एक्झाम्पल रूट रॅशनल नंबर त्याचं निगेशन काय केलं तर आपण रूट नॉट रॅशनल नंबर. किंवा दुसरं तिरुपती इज इन आंध्र प्रदेश त्याचं काय केलं निगेशन आपण तिरुपती इज नॉट इन आंध्र प्रदेश. म्हणजे हे काही सिम्पल स्टेटमेंट होते. या सिम्पल स्टेटमेंटचं काय केलं आपण निगेशन. आता काय करायचं आहे दोन स्टेटमेंट काहीतरी लॉजिकल कनेक्टिव्ह कनेक्ट केले तर ते जे स्टेटमेंट आहे त्याचं निगेशन करायचं आहे. निगेशन ऑफ कंपाऊंड स्टेटमेंट त्याच्या अंतर्गत आपण फर्स्ट पाहूया निगेशन ऑफ कंजंक्शन. म्हणजेच काय पी क्यू दोन स्टेटमेंट जर अँड जोडले तर त्याला काय आपण म्हणतो कंजंक्शन. त्याचं काय करायचं आपल्याला निगेशन करायचं. ठीक आहे. सो आपण काय केले निगेशन ऑफ कंजंक्शन. द कंजंक्शन ऑफ टू स्टेटमेंट पी अँड क्यू इज पी अँड क्यू. ठीक आहे. मग माझे दोन स्टेटमेंट असतील तिचं अँड जोडलं आपण म्हणतो कंजंक्शन. सो अँडचं सिम्बॉल काय हां. सो हे काय झालं कंजंक्शन ऑफ टू स्टेटमेंट. त्याचं निगेशन म्हणजे काय साधारणपणे आपल्याला माहिती आहे. समजा एका स्टेटमेंट आपण पी धरलं निगेशन म्हणजे काय करतो आपण हे जे सिम्बॉल त्याला आपण टायटलचं सिम्बॉल म्हणतो आपल्या लॉजिकमध्ये त्याला काय म्हणणार आपण निगेशन. हे काय निगेशन ऑफ पी. तसंच काय केलं आहे हे पूर्णपणे कंजंक्शनला काय निगेशन केले. सो कशामध्ये करतो आपण निगेशन पी अँड क्यू. ठीक आहे. आणि पुढे काय लिहिले आपण इथे निगेशन पी अँड क्यू इज इक्वल टू निगेशन पी ऑर निगेशन क्यू. म्हणजे काय होतं इथे जर आपण या कंजंक्शनला जर निगेशन अप्लाय केलं हे निगेशन साईड पीला आणि क्यूला काय होते आतमध्ये जाऊन अप्लाय होते आणि अँडचं काय होतो ऑर. ठीक आहे. सो निगेशन पी अँड क्यू इज इक्वल टू काय होते निगेशन पी इथे अँडचा काय होतो ऑर निगेशन क्यू. हे काय थोडक्यात तुम्ही जर ट्रूथ टेबल काढला तर ट्रूथ टेबल साईडद्वारे तुम्ही प्रूव्ह पण करू शकता. त्याचा जो ट्रूथ टेबलमध्ये लास्ट कॉलमची एंट्रीज येतील त्या ह्याचा जर ट्रूथ टेबल काढला तर लास्ट कॉलमची एंट्री सारखी येतील. म्हणजे ज्या ट्रूथ व्हॅल्यू असतील ह्या स्टेटमेंटच्या ते येतील आयडेंटिकल येतील सेम येतील तरच आपल्याला काय म्हणणार इक्वल आहे. ठीक आहे. सो हे काय झालं हे लक्षात ठेवायचं आपल्याला. म्हणजे आता आपल्याला हे एक्सरसाइज सॉल्व करायला लागणारच आहे प्लस पुढची जी एक्सरसाइज आहे त्याला पण हे लागणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट आपण काय पाहणार आहे निगेशन ऑफ डिस्जंक्शन. तर आपण निगेशन ऑफ डिस्जंक्शनचं असं डिस्क्रिप्शन लिहिता सिम्पली फक्त जे आपल्याला गरजेचं आहे हा फॉर्म्युला. ठीक आहे. तो पाहू आपण. सो आपल्याला माहिती आहे दोन स्टेटमेंट असतील त्याचं आपण ऑरने जोडले त्याला काय म्हणतो आपण डिस्जंक्शन. ठीक आहे. सो आपण हे आहे आपलं डिस्जंक्शन ऑफ टू स्टेटमेंट. ठीक आहे. त्याचं काय केलं आपण निगेशन केलं तर काय होतं हे निगेशन साईड आतमध्ये अप्लाय होते पीला आणि क्यूला सेपरेट काय होतं निगेशन पी अँड निगेशन क्यू. नाही तर ऑरचं काय होतंय अँड. ठीक आहे. सो चेंज काय होते पुन्हा एकदा लक्षात घेऊ हे निगेशन साईन आतमध्ये अप्लाय होतं ना काय होतंय ह्या ऑरचं काय होतं अँड. ठीक आहे. ते निगेशन साईन पीला सेपरेट अप्लाय होते क्यूला सेपरेट अप्लाय होते आणि ते जो ऑर आहे त्याचा काय होतो अँड. हे झालं आपलं निगेशन ऑफ डिस्जंक्शन. ठीक आहे. सो आपल्याला लक्षात काय ठेवायचं महत्त्वाचं म्हणजे हे आपण कंजंक्शनचं निगेशन केलं तर त्याचं काय बदल होते आणि दुसरं आहे डिस्जंक्शनचं निगेशन. ठीक आहे. आणि नोट पाहूया ते काय सांगते हे जे आहे म्हणजेच काय निगेशन ऑफ कंजंक्शन आणि हे जे आहे निगेशन ऑफ डिस्जंक्शन. म्हणजे आपण पाहतोय त्यालाच काय म्हणतात आर कॉल्ड डी मॉर्गन्स लॉ. ठीक आहे. हे जे नाव आहे कोणतं डी मॉर्गन्स लॉ हे लक्षात ठेवायचं आपण. कारण की पुढे जाऊन आपण 10 लॉज पाहणार आहोत. त्यातला महत्त्वाचा म्हणजे हा एक लॉज होतो. म्हणजे 10 लॉज लक्षात ठेवायला पण सोपं आहे. त्यातले 2-3 लॉज आहेत ते आपण कॉम्प्लेक्समध्ये काय पाहिले त्याच्यावरच अवलंबून आहेत. आणि हे जे आहे डिमॉर्गन्स लॉ आणखी काही लॉज आहेत त्यामुळे लक्षात ठेवा पण सोपं आहे. किंवा आता काय करा डिमॉर्गन्स लॉ म्हणजे काय लक्षात ठेवा म्हणजे काय निगेशन ऑफ कंजंक्शनचं. पण ते कशाला इक्विव्हॅलेंट असतं तर काय होतं त्याचं निगेशन ऑफ पी ऑर निगेशन ऑफ क्यू अँड निगेशन ऑफ
disjunction होणार negation of P and negation of Q are called De Morgan's law. किंवा वाक्यात लाईस म्हणलं कसं लिहिणार आपण negation of conjunction of two statement is disjunction of their negation. ठीक आहे, याला कसं म्हणणार negation of disjunction of two statements is conjunction of their negation. ठीक आहे, डी मॉर्गन लॉ विषयी आपण गंमत म्हणून आणखी थोडी माहिती जाणून घेऊया. आपल्या बुक मध्ये नाही किंवा आपल्या बुकशी रिलेटेड पण नाही, माहिती असतं म्हणून. ठीक आहे, सो डी मॉर्गन लॉ कुठून आला? सो आपला सेटचं काय माहिती आपल्याला युनियन माहिती आहे. ठीक आहे, समजा दोन सेटचं युनियन काय म्हणतो, हा एक ए सेट आहे, हा एक बी सेट आहे. याचं युनियन म्हणजे यातल्या एलिमेंट मिळून जे तयार होतं त्याला म्हणतो युनियन. तर आपल्या लॉजिकमध्ये युनियन म्हणजे काय असतं तर ऑर, म्हणजे हे साईन आहे ते काय आपलं ऑरचं साईन आहे. आणि इंटरसेक्शन माहिती आपल्याला दोन सेट आहे ए बी याचं इंटरसेक्शन म्हणजे काय म्हणतो आपण हा सामायिक भाग म्हणजे ए मध्ये आणि बी मध्ये म्हणजे कॉमन एलिमेंट्स आहेत त्याला काय म्हणतो आपण इंटरसेक्शन. थोडक्यात काय हे कसं लिहून करतो आपण ए इंटरसेक्शन बी. आणि आपल्या लॉजिकमध्ये ते काय येतं ए अँड बी. ठीक आहे, सो आपण याचा जो कॉम्प्लिमेंट पाहिला समजा ए युनियन बीचा कॉम्प्लिमेंट काय होतो आपल्याला माहिती आहे. युनियन बीचा कॉम्प्लिमेंट ए कॉम्प्लिमेंट इंटरसेक्शन बी कॉम्प्लिमेंट म्हणजे हा कॉम्प्लिमेंट सेपरेट लागू होतो आणि युनियनचं करतं इंटरसेक्शन. सिमिलरली ए इंटरसेक्शन बीचं जर आपण कॉम्प्लिमेंट घेतलं हे थोडं वर घेऊया, तसं जर आपण कॉम्प्लिमेंट घेतलं ते इक्वल काय होतं ते कशाशी इक्वल असतं हा ए कॉम्प्लिमेंट आणि या इंटरसेक्शनचं काय होतं युनियन बी कॉम्प्लिमेंट. यात जो बदल होतो सेट्समध्ये सेम बदल लॉजिकमध्ये होतो. निगेशन साइन आतमध्ये लागू होतं आणि काय होते तर अँडचा ऑर होतो. ठीक आहे, इथे पण निगेशन साइन आतमध्ये पी क्यूला सेपरेट लागू होतं आणि ऑरचा काय होतो अँड होतो. तर सेम आहे याचं कनेक्शन आहे त्यामुळे आपल्याला काय होतंय डी मॉर्गन्स लॉ. ठीक आहे, सो नेक्स्ट पाहूया आपण निगेशन ऑफ इम्प्लिकेशन. नेक्स्ट निगेशन ऑफ इम्प्लिकेशन. सो आपल्याला माहिती आहे दोन स्टेटमेंट असेल पी क्यू हे आपण इफ देन जर कनेक्ट केले त्याला काय म्हणतो आपण इम्प्लिकेशन. सो आपण ते कोणत्या सिम्बॉल दाखवतोय पी इम्प्लाइज क्यू म्हणजे जे सिम्बॉल आहे सिंगल लाईन ॲरो त्याला म्हणतो आपण इम्प्लाइज. ठीक आहे, सो आपण त्याचं निगेशन केलं. आपण लिहून कसं करणार निगेशन ऑफ पी इम्प्लाइज क्यू. सो याचं निगेशन काय येतं निगेशन ऑफ पी इम्प्लाइज क्यू इक्वल टू पी अँड निगेशन क्यू. ठीक आहे, मी या दोन स्टेटमेंट पॅटर्नचा ट्रूथ टेबल ड्रॉ केला. त्याच्या लास्ट कॉलम इंट्रीज असतील म्हणजे ट्रूथ व्हॅल्यूज काय असणार आहे सेमच येणार आहे. हे म्हणतो आपल्याला इक्वल. साधारणपणे हे लक्षात ठेवा पी इम्प्लाइज क्यू हे काय असतं दिस इक्वल टू निगेशन पी अँड क्यू. ठीक आहे, सो हे काय झालं पी इम्प्लाइज क्यू आहे इक्वल टू निगेशन पी ऑर क्यू. हे लक्षातच ठेवायचं. हे थोडं काय आपलं रॉकेट आहे. ठीक आहे, हे आहे आपण कुठे चाललोय पी कडनं क्यू कडे. आपलं काय झालं हे मिशन फेल ठरलं त्यामुळे काय झालं मागचा भाग मागे सुटून गेला आणि आपलं या काय झालं खाली पडलं. ठीक आहे, सो हे काय केलं असं मागं गेलं जाताना कसं केलं हे वाकडं तिकडे गेलं. ठीक आहे, आणि हा जो भाग आहे त्याचं नाव होतं ते काय झालं त्याच्यातून खालची सीन म्हणजे काय होते ते खाली फॉल होते. त्याच्यामुळे लक्षात ठेवा आपण हे जर पी इम्प्लाइज क्यू असेल तर काय होतं हे पूर्णपणे मागं जाऊन निगेशन पी आणि काय होतं खालची दिशेने पडतं सो ऑर क्यू. ठीक आहे, आता करायचं याचं निगेशन. सो याचं निगेशन केलं म्हणजे मग इथं पण काय होणार याचं पण निगेशन होणार. ठीक आहे, सो परत घेऊ आपण निगेशन पी ऑर क्यू याचं पण निगेशन. सो आता माहिती आहे आपल्याला निगेशन ऑफ हे काय डिस्जंक्शनचं काय होतं इथे निगेशन ऑफ पी म्हणजे याला सेपरेट निगेशन लागू होतं ह्या ऑरचं काय होणार अँड आणि क्यूला सेपरेट निगेशन. सो काय होणार ते इथे निगेशन ऑफ निगेशन पीचं काय होणार नसतं पी राहणार अँड निगेशन क्यू. हे झालं आपलं हे आन्सर. ठीक आहे, नेक्स्ट पॉईंट पाहूया निगेशन ऑफ बाय कंडिशनल किंवा निगेशन ऑफ डबल इम्प्लिकेशन. सो आपल्याला माहिती आहे डबल इम्प्लिकेशन किंवा बाय कंडिशनल म्हणजे काय दोन स्टेटमेंट आपण कन्सिडर काय केले तिथे पी क्यू ते जर आपण इफेन लिपने जर कनेक्ट केले तर त्याला काय म्हणतो आपण बाय कंडिशनल किंवा डबल इम्प्लिकेशन. त्याचं आपल्याला निगेशन घ्यायचं. सो आपण काय करणार इथे हे निगेशन ऑफ पी इफेन क्यू इज इक्वल टू काय येतं पी अँड निगेशन क्यू ऑर क्यू अँड निगेशन पी. ठीक आहे, आता सिम्पली काय पाहू आपण पी इफेन क्यू हे काय असतं इफ पी देन क्यू
ठीक आहे. अँड इफ क्यू देन पी. याचं निगेशन कसं करणार आपण? निगेशन ऑफ पी इफ एन ओनली क्यू इज इक्वल टू, या साईडला काय होणार? पूर्णपणे निगेशन लागणार. ठीक आहे. सो काय होणार? हे एक स्टेटमेंट धरू आपण अँड हे एक स्टेटमेंट धरू, त्याला निगेशन लागणार. सो आतमध्ये निगेशन इम्प्लाइज होणार. ठीक आहे. इज इक्वल टू negation of P implies Q or negation Q implies P. So next काय येणार? इज इक्वल टू negation P implies Q काय आहे? P or negation Q. सो काय येणार? P and negation Q or आहे तसं, आणि याचं काय होणार? Q and negation P. ठीक आहे. हे काय होणार? याचं निगेशन हे सेम याच्यासारखं येणार. आता याच्यात लक्षात काय ठेवायचं? P implies Q is equal to, हे काय जातं? मागं जातं निगेशन P or Q. ठीक आहे. हे सगळे निगेशन आपण एकाच ठिकाणी एकत्रित पाहूया. निगेशन P and Q is equal to negation P or negation Q. Next negation P or Q is equal to काय येणार? negation P and negation Q. ठीक आहे. सो negation P implies Q is equal to काय येणार? P and negation Q. and last negation P if and only if Q is equal to काय येणार? P and negation Q or second bracket Q and negation P. ठीक आहे. सो यामध्ये लक्षात काय ठेवायचं? अँडचं होतं ऑर आणि ऑरचं होतं अँड. ठीक आहे. स्टेटमेंटमध्ये अँड आणि ऑर असेल त्याचा बदल काय होतो निगेशनमध्ये? हे कशाने रिप्लेस होतं? रिप्लेस बाय ऑर आणि अँड. ठीक आहे. पी क्यू असे स्टेटमेंट असतील तर सपोज पी क्यू आर असे स्टेटमेंट आहेत, ते कशाने रिप्लेस होतात? निगेशन पी, निगेशन क्यू अँड निगेशन आर. ठीक. नेक्स्ट हे जे आहे आणि सेकंड हे जे आहे याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं? P implies Q is equal to negation P. ठीक आहे. or Q. नेक्स्ट पॉइंट कॉन्व्हर्स, इनव्हर्स, कॉन्ट्रापॉझिटिव्ह ऑफ कंडिशनल स्टेटमेंट. If P implies Q is a conditional statement, then its converse is काय येणार? याचा कॉन्व्हर्स काय येणार? Q implies P. ठीक आहे. इट्स इनव्हर्स इज म्हणजे P implies Q चा इनव्हर्स काय येणार? ठीक आहे. निगेशन P implies निगेशन Q हे काय असेल याचं? इनव्हर्स. नेक्स्ट इज कॉन्ट्रापॉझिटिव्ह इज P implies Q चा कॉन्ट्रापॉझिटिव्ह काय येणार? निगेशन Q implies निगेशन P हे काय असेल याचं? कॉन्ट्रापॉझिटिव्ह. आता हे लक्षात कसं ठेवायचं? कॉन्व्हर्सवरून जायचं कॉर्नरवर. कशाला जायचं? जो कॉन्व्हर्स शब्द आहे त्याच्यावरून जायचं कॉर्नरला. म्हणजे P implies Q असेल, P implies Q तर काय होतं? P कॉर्नर मानून जातो Q ची जागी आणि Q कॉर्नर मानून जातो P ची जागी. ठीक आहे. त्यामुळे P implies Q चं कॉन्व्हर्स काय येतं? उलट होऊन Q implies P. ठीक आहे. नेक्स्ट इनव्हर्स इज. सो आपण काय केला? N मोठा लिहिला आहे. ठीक आहे. तो कसा लिहिला? मोठा. का? N फॉर निगेशन्स. काय आहे? N फॉर निगेशन्स. त्यामुळे P implies Q काय झालं? इनव्हर्स वरनं निगेशन P implies निगेशन Q. या इनव्हर्सच्या N वरून कुठे जायचं? निगेशनला. ठीक आहे. नेक्स्ट कॉन्ट्रापॉझिटिव्ह इज. या दोन्हींचा मिळून कॉन्ट्रापॉझिटिव्ह तयार होते. म्हणजे आधी काय होणार? Q implies P म्हणजे ठीक आहे. सो काय होणार? आधी P implies Q चा काय होणार कॉन्ट्रापॉझिटिव्हसाठी? Q implies P आणि नंतर न ह्याचं निगेशन. ठीक आहे. म्हणजेच काय झालं? हे कॉन्ट्रापॉझिटिव्ह. काय पाहिलं आपण? कॉन्व्हर्स म्हणजे काय, इनव्हर्स म्हणजे काय आणि कॉन्ट्रापॉझिटिव्ह म्हणजे काय. क्वेश्चन कसा विचारतात? आपल्याला इफ देन फॉर्म मध्ये स्टेटमेंट देतात. त्याच्यात कॉन्व्हर्स, इनव्हर्स, कॉन्ट्रापॉझिटिव्ह हे शब्द जरी लक्षात नाही राहिले तरी कॉन्व्हर्स, इनव्हर्स, कॉन्ट्रापॉझिटिव्ह म्हणजे करायचं काय हे लक्षात राहिलं पाहिजे. ठीक आहे. आता आपण 2 पॉइंट्स पाहिले आपण त्याच्यावरचे. आता एक्सरसाइज 1.3 क्वेश्चन 3 राईट द निगेशन्स ऑफ द फॉलोइंग. त्याला आपण एक्झाम्पल फर्स्ट पाहूया. ठीक आहे. एक्झाम्पल फर्स्ट +8 > 11
or y minus 3 is equal to 6. सो हे एक स्टेटमेंट आहे, हे एक स्टेटमेंट आहे, ते कशाने कनेक्ट केले, ऑर ने. याचं करायचं निगेशन. सो आधी आपण आधी सिम्बॉलिक फॉर्म मध्ये लिहू. हे फर्स्ट स्टेटमेंट काय असणार, पी लेट पी इज एक्स प्लस 8 ग्रेटर दॅन 11. ठीक आहे. आणि क्यू इज सेकंड स्टेटमेंट y मायनस 3 इज इक्वल 6. ठीक आहे. सो काय होणार, द सिम्बॉलिक फॉर्म of given statement is काय ना, P or Q. ठीक आहे. सिन्स आपल्याला माहिती आहे निगेशन P or Q इज इक्वल टू काय असतं, निगेशनसाठी आतमध्ये इम्प्लाइज होतं निगेशन P अँड निगेशन Q. देअरफॉर negation of given statement is काय येणार, डबल इन्व्हर्टेड कॉमा P स्टेटमेंट x प्लस 8 हे पीचं निगेशन. सो ग्रेटर दॅनचं काय होणार, लेस दॅन 11. इथे काय ऑर झालं and so or काय होणार, and Q statement y minus 3 is equal to 6 काय होणार, y minus 3 is not equal to 6. ठीक आहे. नेक्स्ट एक्झाम्पल 11 लेस दॅन 15 and 25 ग्रेटर दॅन 20. ठीक आहे. हे दोन स्टेटमेंट दिलेत, 11 लेस दॅन 15, 25 ग्रेटर दॅन 20 आणि कनेक्ट केलेत. सो याचा सिम्बॉलिक फॉर्म लिहू. ठीक आहे. सो काय होणार, let P is 11 less than 15 and Q is 25 greater than 20. So symbolic form of given statement is kind of P and ने कनेक्ट केले तर सिम्बॉल and Q. सिन्स आपल्याला काय माहिती आहे निगेशन P and Q इज इक्वल टू काय असतं, निगेशन साइन आतमध्ये इम्प्लाइज होतं. सो काय ना, निगेशन P और निगेशन Q. देअरफॉर काय ना, देअरफॉर निगेशन्स ऑफ given statement is काय होणार, डबल इन्व्हर्टेड कॉमा या P चं काय होणार, निगेशन. सो 11 लेस दॅनचं काय होणार, ग्रेटर दॅन इक्वल टू 15 आणि हे काय अँडचं होणार ऑर Qचं निगेशन. ठीक आहे. सो काय इथे निगेशन Q काय 25 ग्रेटर दॅन 20. सो काय 25 ग्रेटर दॅनचं लेस दॅन 20. ठीक आहे. हे झालं कम्प्लीट निगेशन. थर्ड एक्झाम्पल, quadrilateral is a square if and only if it is a rhombus. ठीक आहे. सो आपल्याला वेळ वाचवा म्हणून आपण फॉर्मॅट आहे तसा ठेवलेला आहे. सो quadrilateral is a square हे झालं एक स्टेटमेंट आणि सेकंड इट इज अ rhombus. ते कशाने कनेक्ट केले, इफ अँड ओनली इफ ने. ठीक आहे. सो आपण याचा सिम्बॉलिक फॉर्म लिहू. सो काय येणार, लेट P इज काय येणार, quadrilateral is square. ठीक आहे. नेक्स्ट इट इज अ rhombus हे येणार Q. सो लेट Q इज quadrilateral is rhombus. ठीक आहे. काय येणार, quadrilateral is rhombus. सो सिम्बॉलिक फॉर्म काय येणार, सिम्बॉलिक फॉर्म ऑफ गिव्हन स्टेटमेंट इज P इफ अँड ओनली इफचं. तर सिम्बॉल माहिती आहे P इफ अँड ओनली इफ. सो Q काय, इट इज अ rhombus. सो काय येणार इथे Q. ठीक आहे. नेक्स्ट, सिन्स negation P if and only if Q काय येणार, negation P if and only if Q is equivalent to काय तर P
and negation Q, or in second round bracket Q and negation P. ठीक आहे, हे काय झालं, याचं negation. So therefore negation of given statement is quadrilateral is a square. मी काय केलंय, अँड ने कनेक्ट केलंय, तो काय अँड क्यूचं निगेशन. काय होणार, क्वाड्रिलॅटरल इज नॉट रोम्बस. ठीक आहे, पी आला क्वाड्रिलॅटरल इज स्क्वेअर, अँड ने कनेक्ट केलंय, त्याचं निगेशन इट इज नॉट रोम्बस और, ठीक आहे, हे ऑर ने कनेक्ट केले, ऑर क्यू अँड निगेशन पी. सो क्यू काय आहे, quadrilateral is rhombus. ठीक आहे, अँड काय होणार, पीचं इथं निगेशन इथचं होणार नॉट आणि स्क्वेअर. ठीक आहे, हे झालं ह्या पूर्ण स्टेटमेंटचं निगेशन. फोर्थ एक्झाम्पल, इट इज अ कोल्ड अँड रेनिंग. ठीक आहे, सो फर्स्ट काय झालं याचं, लेट पी काय येणार, पी इज इट इज अ कोल्ड. ठीक आहे, काय येणार, इट इज अ कोल्ड. अँड क्यू काय येणार, क्यू इज इट इज अ रेनिंग. सो आपण काय करतो, याचा सिम्बॉलिक फॉर्म लिहितो. symbolic form of given statement is काय ते पी आहे ते यांनी कनेक्ट केले. सो होणार पी अँड क्यू. सिन्स negation P and Q काय होणार, negation P and Q is equivalent to negation P or negation Q. ठीक आहे, काय, सो नेक्स्ट काय येणार, negation of given statement is negation P or negation Q. म्हणजे P चं निगेशन होणार आणि क्यूचं निगेशन होणार. काय होणार, इट इज नॉट कोल्ड आणि ऑर क्यू काय, इट इज नॉट रेनिंग. ठीक आहे, दुसरं काय लिहू शकतो आपण, ऑर काय लिहिणार आपण, इट इज नॉट कोल्ड ऑर नॉट रेनिंग. फिफ्थ एक्झाम्पल तुम्ही सॉल्व्ह करा. आपण सिक्स्थ एक्झाम्पल पाहू. रूट 2 इज अ रॅशनल नंबर. आता याआधी आपण पाहिले एक्सरसाइज 1.1 मध्ये क्वेश्चन 5 होता हा. त्याचं निगेशन काय ना, रूट 2 इज रॅशनल नंबरचं रूट 2 इज नॉट रॅशनल नंबर. इथचं काय झालं, इज नॉट. नेक्स्ट क्वांटिफाईड स्टेटमेंट्स आहेत. आपण त्याचं निगेशन पाहूया. ठीक आहे, हे सर्व काय आहेत, क्वांटिफाईड स्टेटमेंट. सिक्स्थ एक्झाम्पल, ऑल नॅचरल नंबर्स आर होल नंबर. सो ऑलचं काय होणार, सम. ठीक आहे, सम नॅचरल नंबर्स होणार आर नॉट. ठीक आहे, काय होणार, आर नॉट होल नंबर्स. काय झालं इथे, ऑलचं झालं सम नॅचरल नंबर्स आर होल नंबर्स झालं, नॅचरल नंबर आर नॉट होल नंबर, आर झालं आर नॉट. ठीक आहे, नेक्स्ट, फॉर ऑल n बिलॉंग्स टू n, n² + n + 2 इज डिव्हिजिबल बाय 4. त्याचं निगेशन कसं होणार, फॉर ऑलचं होणार देर एक्झिस्ट n बिलॉंग्स टू कॅपिटल N म्हणजे नॅचरल नंबर, आणि n² + n + 2 इज डिव्हिजिबल बाय
सो काय होणार एन स्क्वेअर प्लस एन प्लस 2 इथं होणार इज नॉट डिव्हिजिबल बाय 4. ठीक आहे, हे झाल्याचं निगेशन. थर्ड, देर एक्झिस्ट एक्स बिलॉंग्स टू एन सच दॅट एक्स मायनस 17 लेस दॅन 20. ठीक आहे, सो याचं निगेशन इथे देर एक्झिस्ट राहणार फॉर ऑल एक्स बिलॉंग्स टू एन. ठीक आहे, इथे एक्स मायनस 17 लेस दॅन 20 होणार एक्स मायनस 17 लेस दॅनचं ग्रेटर दॅन इक्वल टू 20. ठीक आहे, पुन्हा एकदा लक्षात घेऊ, निगेशन मध्ये ऑलचं होतं सम, आरचं झालं तर आर नॉट, फॉर ऑलचं झालं देर एक्झिस्ट आणि इज झालं इज नॉट, आणि देर एक्झिस्ट सगळं झालं फॉर ऑल आणि लेस दॅनचं झालं ग्रेटर दॅन इक्वल टू. हे झाले काही चेंजेस.